आता साच्याच्या साहाय्याने बनवा झटपट उकडीचे मोदक। तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा मोदक साच्यातून बाहेर आलेला आहे। तुम्हाला जर कळ्या बनवता येत नसतील तर तुम्ही अशा प्रकारे साच्यामध्ये मोदक तयार करू शकता। जेव्हा आपण साच्यामध्ये मोदक बनवतो तेव्हा मोदकांना आकार देखील खूप सुंदर येतो। अशाच प्रकारे साच्याच्या सहाय्याने मी सर्व मोदक झटपट तयार करून घेतले। तयार झालेले मोदक आपण वाफवून घेणार आहोत। तर तुम्ही इथे बघू शकता मी मोदक वाफवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे सुंदर मोदक तयार झालेले आहे। तुम्हाला जर ही रेसिपी बघायची असेल, हे मोदक मी कसे बनवले ह्याची रेसिपी बघायची असेल तर खाली सबस्क्राईब बटन आहे, चॅनेलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला ही पूर्ण रेसिपी दिसेल। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।